रामराम शेतकरी मित्रांनो, काल रात्रीपासून जालना जिल्ह्यातील पानेवाडी, परतूर, मंठा, जळगाव या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झालेला असून पूर परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे। तर येथील भागातील शेतकऱ्यांनी आपापल्या शेतामधील शेततळे हे कमीत कमी 8 ते 9 फूट रिकामे ठेवावे आणि ह्या अशा पद्धतीने पाईप टाकून त्याचा इयर काढून पाणी बाहेर काढून घ्यावे, जेणेकरून शेततळे कोणत्याही पद्धतीने फुटण्याचा धोका राहणार नाही। धन्यवाद।